मी हर्षदा तिल्लू तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते। आज करणार आहोत मेकअप ट्युटोरियल। सो कशाला वाट बघतोय, चला तर मग। पण सुरुवात करण्याच्या आधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेलं सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका आणि बेल आयकॉन सुद्धा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज बनवीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील। आणि लाईक सुद्धा करा। चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। सो मच तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा करा। आणि असेच काही पुढचे व्हिडिओज बघायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा। आणि मी पुढचा व्हिडिओ कुठला बनवू हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की